आज डाळ पोळी बनवते आहे. त्याचं तुम्हाला साहित्य दाखवते. 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे. हे त्याच्यासाठी चवीपुरतं मीठ घ्यायचं. हे तेल घेतलं आहे फोडणीसाठी. हे आपल्याला पाहिजे तेवढी हळद टाकायची थोडीशी. हा हिंग आहे, ह्याच्यात थोडासा अर्धा चमचा हिंग हे फोडणीसाठी आहे. ही मोहरी घेतली आहे थोडीशी, पण फोडणीसाठी आहे. हे मिरची घेतली आहे, हे डाळीमध्ये शिजायला टाकायचं आहे. आणि 4-5 पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत फोडणीसाठी. ही थोडीशी चिंच घेतली आहे. हे थोडंसं गूळ घेतलं आहे आणि थोडीशी वरून सजवण्यासाठी कोथिंबीर आणि फोडणीसाठी कढीपत्ता. आता हे सर्व साहित्य हे डाळीचं झालं आहे. आणि याच्यासाठी आहे ना, मी कणिक मळून घेतलं आहे, म्हणजे गव्हाचं पीठ आहे. हे मळून याचा मी गोळा करून ठेवला आहे, हे सुकं पीठ लाटण्यासाठी. आता मी पहिलं काय करणार आहे, हे डाळ आणि मिरची आहे ना, कुकरला लावून 4 शिट्या करून घेणार आहे. आता मी डाळ आणि मिरची आहे ना शिजायला कुकरला लावली आहे. तोपर्यंत आहे ना, हे पिठाचे आहे ना असे छोटे छोटे गोळे करून आपण कसे म्हणजे पोळ्या लाटतो ना, चपात्या लाटतो तसे असे गोळे करायचे आणि ह्याच्या चपात्या लाटायच्या. आणि ते आहे ना, हे कातणी आहे शंकरपाळ्या कापायची. आणि शंकरपाळ्यासारखे आहे ना, हे मी पोळ्या लाटून शंकरपाळ्यासारखे मी करून घेणार आहे. ते तुम्हाला आता मी करून झाल्यावर दाखवते. मी डाळपोळी कशासाठी बनवते, म्हणजे मुलं आणि मोठी माणसं सुद्धा म्हणजे डाळीतून चपाती खायला आहे ना कंटाळा करतात. त्याच्यासाठी काय करायचं, आपण चपात्या करायच्या ऐवजी अशा शंकरपाळ्या पोळी लाटायची आणि शंकरपाळ्या करायच्या आणि त्या डाळीमध्ये टाकायच्या. असं मी आता बनवून दाखवते, तसं बनवायचं. तर मी गॅस पेटवलाय आणि त्याच्यावरती आहे ना टोप ठेवते म्हणजे डाळीसाठी. आणि डाळ आहे ना शिजवून घेतली आहे कुकरला 4 शिट्या करून, एकदम मस्त शिजले आहे. आणि त्याच्यामध्ये हे 2 मिरची पण टाकलेले आहे, ते पण छान शिजलेत. आता मी आहे ना फोडणी देते डाळीला. आता मी पहिलं तेल टाकते, म्हणजे आपल्याला पाहिजे आहे ना, जास्त पाहिजे तर जास्त पण तेल टाकू शकता आणि कमी पाहिजे तर कमी पण टाकू शकता. तेल तापायला ठेवलंय. आणि आपण कशी 1 वाटी डाळ घेतली ना तुरीची, तर 2 वाट्या कणिक घ्यायचं, म्हणजे 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याचे पोळ्या लाटून असे शंकरपाळे बनवून घ्यायचे. तेल आता तापलंय चांगलं. आता लसूण टाकलंय त्याच्यामध्ये. आता मोहरी टाकते. आता लसूण लाल झाली आणि मोहरी चांगली तडतडली ना, मग त्याच्यानंतर आपल्याला हिंग टाकायचं आहे. आता कढीपत्ता टाका. अशी चांगली फोडणी आहे ना तडतडायला द्यायची. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना हिंग टाकते आणि याच्यावरती आहे ना थोडं झाकण ठेवायचं. थोडं झाकण ठेवायचं आणि गॅस आहे ना थोडा बारीक करायचा असा. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना ही आपल्याला डाळ ओतायची आहे. तर मामी तुम्ही डाळ ओता, गरम आहे. होता आता चांगला डाळीला आहे ना तडका द्यायचा, परत झाकण ठेवायचं. म्हणजे कसं माहितीये, आपण फोडणी दिली ना की त्याचा तो खुशबू येतो ना, तो बाहेर येत नाही. झाकण ठेवला की आतल्यात तो मुरतो. आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडासा ते भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते पण ओतायचं. आता थोडा टाइम आहे ना, म्हणजे 1 मिनिटासाठी झाकण मारून ठेवायचं आणि आपला गॅस आहे ना फास्ट करायचा असा. आता मी झाकण काढते आणि आता याच्यामध्ये आहे ना हळद टाकायची आहे. आता गॅस फास्ट केलाय. डाळ कशी आपण पहिलीच पातळ करायची, म्हणजे जास्त घट्ट नाही करायची. आता त्याच्यामध्ये आहे ना मी गूळ आणि चिंच टाकते. गूळ टाकला, आता त्याच्यामध्ये चिंच टाकायची आणि ह्याला आहे ना चांगली उकळी यायला द्यायची.
एकदम कलर मस्त छान आलाय आणि आता मामीच्या हाताची चव पण छान येणार आहे. आणि तुम्ही तुम्हाला सांगते, माझ्या पूर्ण माहेरपासून सासरपर्यंत मला जर तुम्ही विचारलं असतात तर तुम्हाला कोण आवडतं, तर मी काय बोलले असते, मला माझी मामी आवडते. म्हणजे माझ्या मिस्टरांची मामी आहे, पण मला ही मामी खूप आवडते पहिल्यापासून. जेव्हा माझं लग्न झालं ना तेव्हापासूनच मला मामी आवडते, असं मी सर्वांना सांगितलं असतं. असं चांगलं उकळी येईपर्यंत थोडं थोडं ढवळत राहायचं, कारण काय माहिती आहे, ती तुरीची डाळ आहे ना नंतर खाली चिपकते. आता डाळीला मस्त उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, अजून थोडं टाका. आता हलवा थोडीशी. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये हे पोळ्याचे आपण शंकरपाळे बनवले ते टाकायचे. आता शंकरपाळे चांगली उकळी आली आहे डाळीला. आता त्याच्यामध्ये एक एक शंकरपाळी आहे ना अशी टाकायची. म्हणजे कसं माहिती आहे, डाळीबरोबर चपाती खायला कंटाळा येतो, म्हणून आपण आपली एक साधी डिश अशी सोपी मस्त बनवायची आणि खायची. असं डायरेक्ट उचलून नाही टाकायची, एक एकच सोडायची. एकदम मस्त छान झाले. अजून मला तो अर्धे सोडायचे आहे. यात आपल्याला कसं खाताना चमच्यानी खायचं आहे, म्हणजे आपण खीर वगैरे खातो ना तशी खायची. आता याला आपण 2-3 मिनिटं उकळी यायला द्यायची आणि नंतर थोड्या टायमाने परत एकदा हलवायची. म्हणजे सारखं हलवत बसलं ना तर ते कसं कुस्करणार, गोळे होणार. आता मस्त एकदम छान शिजतात आहे. म्हणजे आपण दही पकोडे करतो ना, म्हणजे कढी पकोडे, अशा पद्धतीने ही अशी रेसिपी बनवायची. एकदम मस्त शिजायला पण आले छान आणि तुकडे पण नाही झाले आहेत. आता थोडं एक मिनिटाने मी तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त झालंय. आणि हे 3-4 मिनिटं आपण त्याच्यामध्ये शंकरपाळी टाकली ना उकळी आल्यावर की 3-4 मिनिटं शिजवायची. मग आपली डाळ पोळी मस्त छान रेडी होणार. आणि आपण खाताना आहे ना चमच्याने खायची. आपल्याला समजतं ही शिजली काय नाही. म्हणजे ती कशी माहिती आहे, हे शंकरपाळी आहे ना अशी उकळी बरोबर अशी वरती येते बघा अशी. मग ती हलकी फुलकी होऊन आहे ना, जशी तेलामध्ये कशी तेलात सोडल्यावर येते वरती, तशा प्रकारे उकळी बरोबर ही अशी शंकरपाळी वरती येते. अशी वरती आली की नाही मग आपली शंकरपाळी एकदम डाळ पोळी आपली मस्त छान झाली असं समजायचं आणि आपला गॅस बंद करायचा. आता मी पण काय करते, आपली डाळ एकदम मस्त छान झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. तर एकदा माझ्या मामीकडून मी एकदा हलवून घेते ढवलून. एकदम मस्त छान झाली आहे, घट्ट नाही पातळ नाही झाली आहे, एकदम चमच्यानी खायची. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. जशी आपण माणसं असाल ना तशी आपण माणसं आपली कमी जास्त करू शकता. मी 1 वाटी डाळीची तुम्हाला करून दाखवली आहे, एकदम मस्त. आणि त्याच्यावर आहे ना अशी थोडी कोथिंबीर टाकायची, म्हणजे छान दिसते. बोला, डाळ पोळी मस्त छान झाली आहे. डाळ पोळी मस्त झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा. अशी तुम्ही पण बनवा आणि माझ्या घरी या, आणि माझ्या घरी या गावाला. गावाला.